एक ऑक्टोबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने राज्यपत्र काढून राज्यातील महापालिका आणि नगरपालिकांमध्ये 27 तारखेच्या आत ओबीसी आरक्षण देण्याबाबतचा निर्णय घेतला आहे। या दुरुस्तीनुसार 27% ओबीसी आरक्षण राखण्यात येणार आहे। एससी एसटी ओबीसी असे सर्व प्रकारचे आरक्षण मिळून 50%पेक्षा जास्त आरक्षण लागू राहणार नसल्याचे आयोगाने स्पष्ट केले आहे। त्यामुळे महापालिका निवडणुकीत निश्चित केलेल्या जागेवरच निवडणूक लढवता येणार आहे।